श्री विठ्ठल श्री संत बहिणाबाईंचे चिरंजीव संत विठ्ठल महाराज यांचा अभंग। उदर भराया केले असे ढोंग, घरोघरी बोंब उपदेशाची। आपणा कळेना लोका सांगे ज्ञान, धरोनिया ध्यान बका ऐसे। स्वय बुडोनिया लोका बुडविती, हात धरुनी जाती यमलोका। विठा म्हणे त्यांच्या काय करू कपाळा, पापाचा कंटाळा न करीती। श्री विठ्ठल मनपर अभंग। सद्गुरूचे पाय धरीन हृदयात, राहीन ध्यानस्थ सर्व काळ। मग मना तुझे काय तेथे उरे, ध्यानाचे वाघुरे सापडसी। सद्गुरु वचनी धरीन विश्वास, प्रेम अविनाश होय तेथे। सद्गुरूचा सर्वदा होईन मी दास, सर्वस्वी उदास होऊनिया। देहवाचा मन समर्पिन पायी, सद्गुरु हृदयी साठवीन। बहिणी म्हणे मना सांडीरे मी पण, जाय तू शरण सद्गुरुशी। सर्व साधनांच्या माथा गुरुसेवा, जे करिया जीवा ब्रह्मरूप। तयाची या पायी जाऊनी राहीन, तेथे मना कोण तुझ पुसे। शास्त्र वेद नाना दर्शना वरिष्ठ, सद्गुरु हा श्रेष्ठ सर्वापरी। बहिणी म्हणे स्वामी सद्गुरुची कृपा, दाखविल सोपा मार्ग मना। बचनागाचे झाडी विष कोण घाली, इंद्रावनातळी कडूपण। तैसे मना तुझ विषय हे अंगीचे, तुझे तुझ रुचे गुळापरी। दुर्गंधी त्या घाली विष्ठे माझी कोण, कावळ्यासी गुण विष्ठा भक्षी। बहिणी म्हणे मना विषय तुझे मूळ, तेथे तू अचळ वृत्तीदास। तृण अरण्यात पेरावया जावे, ऐसे कोणी जीवे आदरीना। तैसे मना तुझ विषय भोग करी, सांगेन विचारी न लगे कोणा। नाना वृक्ष याती डोंगरी लागती, स्वभावता क्षिती वाढीतया। पशुपक्षा प्रति कोण सांगे काम, ज्याचे जे जे कर्म ते तो करी। बहिणी म्हणे मना तुझ ही धारणा, विषयाची वासना कल्पकोटी। निंबा कडूपण देत असे कोण, इक्षु गोडपण कोण करी। बीजा ऐसे फळ गोडीचा निवाडा, हा अर्थ उघडा दिसतसे। इंद्रावनामुळी कोण घाली विष, अमृत आम्रास कोण देई। बचनागा अंगी विष कोण लावी, सुगंधता द्यावी न लगे पुष्पा। तीक्ष्ण मोहरी करीतसे कोण, खारीक निर्माण मधुर काहो। बहिणी म्हणे बीजाईसे येत फळ,
उत्तम ओंगळ परीक्षावे। शुकरा आणि श्वाना गर्दभासी जाणा, विष्ठेच्या भक्षणा कोण सांगे। ज्याचा तो संस्कार घेऊन या उठे, लोका दुःख वाटे कासयासी। दंश करी ऐसे कोण सांगे सर्पा, विंचवाच्या कोपा लोक कष्टी। व्याघ्र वृकादिका कोण सांगे कानी, राहुन या राणी जीव मारा। गोचिड ढेकण हे रक्त भक्षिती, तया हे सांगती लोक काही। बहिणी म्हणे पूर्व संस्कार जीवाचा, प्रवर्तविसाचा न सांगता। केळी आणि कया नारळी पोफळी, कोण घाली मुळी दुग्ध तया। बीज तैसे फळ येत असे गोड, जाणती निवाड संत याचा। फणस आणि आंबा सीताफळे नाना, मुळीची या गुणा गोड होती। बहिणी म्हणे बीज गोड त्याचे फळ, उत्तम केवळ सेव्य सर्वा। मना तुझा संस्कार संग हा पुरविल, विषयाचे बळ तुझे अंगी। म्हणून प्रार्थना करीतसे तुझी, इंद्रियासी राजी केले असे। नायकसी माझे सांगितले जरी, शरीराची उरी उरोनेदी। करीन उपवास कोंडोनी आश्वास, पंचाग्नीचा वास उष्ण काळी। धूम्रपाने देह पिडीन सर्वथा, हिंडविन तीर्था सर्व पृथ्वी। साधोनिया योग बैसेन आसनी, राहीन निर्वाणी उपोषणे। घालीन करवती देह हा आपुला, तेथे मग तुला प्राप्त काय। बहिणी म्हणे मना सांगतसे ऐक, नाही तरी भीक मागशील। विवेक वैराग्य सापडले मज, आता मना तुझ कोण पुसे। धरुणी आणीन करीन ध्यानस्थ, होईल तो अस्त इंद्रियांचा। तुझाच तुझला करीन पारखी, मना तू विलोकी आपणासी। बहिणी म्हणे मना यश घेता हित, आहे तू निवांत पाहे ऐसे। विवेकाचे बळे वैराग्य साधले, तेथे तुझे केले काय चाले। म्हणून आपुल्या ठाई तू आपण, पाहे विचारून मना माझी। काम क्रोध लोभ मद हा मत्सर, तुझ सवे वैर चालविती। बहिणी म्हणे मंत्री विवेका सारिखा, जोडीला हा निका निश्चयाचा। म्हणशील मना इंद्र म्याठकीला, ब्रह्मयाचा केला मानभंग। तुझा तेथे काय पाड असे मूढा, मनाचा पवाडा वेदशास्त्री। नारदाची केली नारदी आपण, माझे ठाई पण बोलू नये। शिवासी आपण हिंडविले राणी, विष्णू करी ध्यानी वृंदा वृंदा।
व्यासा ठकविले ऋषी नागविले, मज मना वेगळे काय असे. बहिणी म्हणे ऐसा मनाचा प्रतिशब्द, ऐकून या स्तब्ध चित्त झाले. इंद्राचा संकेत होता लग्न काळी, भोगीन मी बळी अहिल्येसी. हेत होता त्याचा तरी तो काय कळे, हेतीच बांधिले ज्याचे तया. नारदेही तेच मागितले दान, हेतीच बंधन पावला तो. ब्रह्म याचा हेत भवानी सुंदर, अंगुष्ठे विकार आणिला. शिवासी कामाचा हेत सर्व काळ, म्हणून चपळ बांधितया. व्यासही तैसाची निष्काम तो नाही, तो पडे अपायी नवल कोण. बहिणी म्हणे हेत गुंतला ते ठाई, घालीसी अपायी सत्य मना. आम्ही तो निर्हेत साक्षी ऐसी येत, भोगा माझी चित्त क्षणू नाही. आता मना येथे काय तुझे चाले, निर्हेत पाऊले विठोबाची. मनात पाहिले बुद्धीत गायले, चित्तात ध्यायले विठ्ठलासी. वासना गाळिली सर्व ही चाळिली, शांती स्थिरावली विठ्ठली हे. काम क्रोध लोभ मत्सराचे अंग, झाला पांडुरंग आपणची. बहिणी म्हणे मना हेतूचा उगाना, करुणी निर्वाणा पाहतसे. ब्रह्मचर्य आणि संन्यास घेईजे, वानप्रस्थ कीजे याची लागी. निर्वासना साधे हेत हा निरसोन, विषयांचा मन वीट धरी. योगयाग तपे व्रते अनुष्ठान, सेवावे अरण्य याची लागी. बहिणी म्हणे हेत विषयांचा निरसला, तरी मना तुला कोण पुशे. दमुनी इंद्रिये आणिला विवेक, दाखविल सुख आत्मयाचे. मना तुझे मग काय चाले तेथे, राहे पै निवांत आपणची. नाम तो निष्काम करील विवेक, शांती पासी देख क्रोध राहे. लोभ तो निर्भास ठकोनी राहील, मोहारी जाळील ज्ञानानळी. शुद्ध सत्व गुण तिन्ही अहंकार, घालील निर्धार धरी मना. आशा मनसा तृष्णा इच्छा हे वासना, आधीन आपणा करील ते. सांगितले तेची इंद्रिये वर्तती, विवेक संपत्ती ब्रह्मनिष्ठ. बहिणी म्हणे मना विवेक तो सारा, तरी तो विचारा आत्मवंता. विवेक सांगाती जयासी जोडला थारा, तो मोडला पातकांचा. तो आम्ही विवेक केलासे कैवारी, मना तुझी करी कोण चिंता. विवेक वैराग्य जोडेल निश्चित, भक्ती हो अंकित विवेकाची. बहिणी म्हणे मना
विवेक हा खरा तुझिया व्यापारा कोण पुशे. विवेके श्रवण करीन वेदांत साधीन अद्वैत ब्रह्मनिष्ठा. तुझ पुढे बोले हाची पण मना धरी तू धारणा आत्मयाची. श्रवणाचे सार्थक मनन होय जाण निज ध्यासी खूण विश्रांतीची. बहिणी म्हणे मना होई तू सुमन कासया भांडण होय पुढे. 10 इंद्रिये ही गोविन हरिपदी मग तुझी बुद्धी हरपेल. या लागी मना तू इंद्रिया समवेत होय शरणागत अच्युताचा. निश्चयेसी बुद्धी चित्त अहंकार संकल्पे निर्धार आत्मयाचा. बहिणी म्हणे होय पायी ओळंगणा विषयी वासना सांडोनिया. मना तुझी सर्व वाहने हिरोनी नेली ती बांधोनी विवेके हो. बैसोनी हृदयी होय तू ध्यानस्थ संकल्पाचा हेत वंचुनिया. 10 इंद्रियेही होनी पारखी विवेकाची सखी सर्व झाली. बहिणी म्हणे तुझ रूप नाही नाव मना तुझी धाव पारुशली. नयन गोविले ध्यानी केशवाचे श्रवण हरीचे कीर्तनी हो. विवेके इंद्रिया दावूनिया सुख गोविली आणिक नाठविती. वाचा हे गोविली नाम संकीर्तनी सेवा मुक्त पाणी केशवाते. पाय तीर्थयात्रा देवाच्या दर्शना कर्मेंद्रिय खुणा ओळखाव्या. 10 इंद्रिये विवेके गोविली मना तू निर्बली याची योगे. बहिणी म्हणे मना विवेक सेवनी येती न नेमोनी टाकिली ती. चित्त नाही शुद्ध जयाचे अंतर विषयी तत्पर सर्व काळी. तया ज्ञान साधे असे तो घडेना ज्ञानाविन जाणा मोक्ष कैचा. नाही ज्या अपेक्षा साधनाची चाड दोषाचा तो घड ओतलासे. बहिणी म्हणे ज्ञान संत संगी होय चित्त जरी राहे सदा पायी. माझी यारे मना सखया सज्जना ऐक तू प्रार्थना विनविते. सांडी हे मी पण अहंता लक्षण निवांत आपण सुखी राहे. किती वणवण करिसी भ्रमण व्यर्थ कायाशीण श्रम देही. माया मृगजला पाठिका लागसी कष्ट का भोगसी 84चे. येणे काय हित घडो पाहे तुझ धरी काही लाज सज्जनांची. बहिणी म्हणे गेले संत जया वाटा पावले ते निष्ठा सुखरूप. शुक वामदेव व्यास पराशर
गेले थोर थोर जेणे पंथे सुखी झाले पै निर्भय, मनातेची सोय धरी बापा, वशिष्ठ अरुंधती सनकादिक पाहे, गेले लवलाहे जेणे पंथे, बळी विभीषण प्रल्हाद वाल्मिक, पावले ते सुख जेणे पंथे, ऐसे किती सांगो चहू वर्णांतरी, झाले ते संसारी सुख रूप, बहिणी म्हणे मना धरी रे धारणा, लागले चरणा निज भावे, मना तुची माझे संचित क्रियमान, भाग हे भोगणे सुख दुःख, तुझे नीच मज बंध मोक्ष जाण, इरवी पुसे कोण मज लागी, मी माझे हे द्वैत वाढवी विकल्प, पुण्य आणि पाप तुझे देठी, निश्चलता तुझ जरी हे असती, सुख दुःख प्राप्ती कोणालागी, जीव शिव नामे वाढली उपाधी, तुझे नीच बुद्धी मना जाण, बहिणी म्हणे मना भाकी तसे करुणा, सोडवी मज दिना काळा हाती, काळ आणि वेळ घटी तास पळ, तुझे निहे मूळ गणने लागी, जेथे नाही काळ तेथे कैची वेळ, उपाधीचे मूळ तुची मना, अणुचे प्रमाण सूक्ष्म ब्रह्मपणा, एवढी गणना तुझे मुळे, पंचमहाभूते वर्तती आपण, चंद्र सूर्य जाण दिनमासी, अवघी हे गणना ब्रह्मांड रचना, मना तुझ वीण नाही नाही, बहिणी म्हणे ऐसे काळ चक्र चाले, ऐसे तुझे चाळे दिसती बापा, मना तू व्यापका परीस व्यापक, ब्रह्मांड हे देख व्यापियले, तेथे निज सुख कैचे जीवा लागी, म्हणून तुझ लागी विनवितसे, जेथवरी मना फिरे तुझा वारा, तेथवरी थारा सुखा नाही, जेथवरी मना तुझा बापसार, सुखाचा विचार तेथे नाही, तुझी कृपा होय तरी सुख लाहे, म्हणून या पाय धरितसे, बहिणी म्हणे तुआ ठकिले बहुवस, तेणे कासा विस जीव माझा, विधाता एवढा तपोनिधी होता, त्यासी त्वा तत्वता ठकिले, ऐसे तुझे खेळ खेळसी तू लगट, भोगविसी कष्ट जीवा लागी, विष्णू ठकवोनी नारद ठकिला, शंकराचा केला लिंगपात, बहिणी म्हणे ऐसे सांगता अपार, मना तुझे चार कळतीन, तुझसाठी मना धरिती धारणा, योग मुद्रा जाणा नाना परी, ऐसे तपोनिधी साधिती साधना, ना कळसी मना काय सांगू, एक प्राणापान निरोधुनी द्वारे, ब्रह्मांड विवरे वायुनेती, उघडे बोडके जटाळ सुडके, होऊन या मुके
हिंडताती एक भूमी माझी पुरोनिया घेती वनी विचरती अन्नाविण बहिणी म्हणे ऐसी नाना मते सांग हिंडती वैरागे मनासाठी तुझ साधावया एकची कारण फार पुण्य जया गाठी वसे तेव्हा निजमन वशपै आपण जैसे केले जाण तैसे होय तपाची या राशी वशे ज्याचे गाठी तेव्हा मन हाती गवसे पा बहिणी म्हणे मग मन तेचे तृण पाहिजे कारण पुण्य प्राप्ती वश मन झाले मग काय उरले ब्रह्मांड घातले पालथे जेणे ऐसे पुण्य करा मनासी यावरा सद्गुरुचे धरा पाय आधी मनवश होता साधने साधिता ब्रह्मसायुज्यता रोकडीती मन जवना कळे मग केवी कळे वायाची सोहळे साधनांचे मन नाही ठाई सोस घेऊन काही अज्ञानासी पाही झकवाया बहिणी म्हणे येथे केले ते आपण जेवत्याची खूण वाढिता जाणे तुझ साठी मना जाईन येथोनी राहीन चरणी सद्गुरुचे मग तुझे काय चाले पाहे तेथे येता तुझ तेथे हाल होती तुझ साठी मना घेईन देसवटा धरीन मी निष्ठा गुरुपाई बहिणी म्हणे मना ब्रह्मांडा सगट भरीन तुझा घोट गुरुकृपे विषयाचा लंपट जरी तू नसतासी तरी मना तुसी काय संबंध निज सुख मग सहज तू आपण साधनांचा शीण कोणासाठी सांडूनी प्रवृत्ती असतास निवृत्ती तरी भोग प्राप्ती कोणा लागी बहिणी म्हणे मना विषयाचे संगती एवढी आटाटी करीसी जीवा सद्गुरु कृपेने साधीन तव कळा वासना अबला दंडीन मना केविलवाणे मुख करीसील मग तुझे तुझी सुख नेणसी घेऊ अनाथाची परी होईल तुझ लागी ऐसे वितरागी करीन झणी बहिणी म्हणे तुझ्या सांडवीन खोडी विवेकाची बेडी जडीन पायी निंबोळिया भरे निंब बहरला सुकाळ जाहला वायसाशी काव कावतेने मध्ये ओरडती परिते नेणती चवी कैसी तैसे नको मना मातू काम भरे हित होय बरे तेची करी मुक्ता फळे हंस शेविती पक्षिया हसती ते तया काग कैसे परी त्याची गोडी नेणती विचारे मुखे अनिवार भरले फाटा जो जेथे रातला तो तेथे मातला पूर्ण ब्रह्म कळाच विनेणे विष्ठा पै कस्तुरी केवी ते समान
बहिणी म्हणे ज्ञान दुर्लभ हे, ज्याचे गाठी फार पुण्याचे हे साठी, मन त्याचे विटे विषय भोगी, मग तो दैवाचा सांगाती निजाचा, सखा तो आमुचा प्राणदाता, आत्मसुखा लागी सर्वस्व त्यागिले, विरक्तीसी केले साह्य जेणे, संसाराचा त्रास ज्यामनी उपजला, निज सुखा झाला धनी तोची, उरलेनी प्रारब्धे आयुष्य घालविती, स्वरूपाची स्थिती अखंडत्वे, बहिणी म्हणे मना सोडी मज आता, ब्रह्मसायुज्यता सुख देई। तुकाराम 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 तुकाराम। श्री विठ्ठल। भक्ती पर अभंग। भक्ती हे कारण साधन वरिष्ठ, रोकडे वैकुंठ हाती वसे, स्थिर करी चित्त प्रेम अखंडित, पावसी अच्युत पद पाहे। भक्ती पासी ज्ञान वैराग्य आंदण, सर्व ही साधने लया जाती, बहिणी म्हणे भक्ती विरक्तीचे मूळ, चित्त हे निश्चळ करी बारे। संतांचे वचनी दृढ जया भाव, भक्ती अभिनव हेची खरी, सांगितली खूण आयके जो मनी, पावेल निर्वाणी तोची एक, संतांचे वचन शास्त्राचे आधारी, भक्तीचे निर्धारे दृढ होई, बहिणी म्हणे संत पायी जया आर्त, हाची भक्ती पंथ ओळखावा। नाम संकीर्तन सर्व काळ जया, भक्तिवंत तया म्हणू आम्ही, क्षण एक नाही नामाविण वाचा, सो सहा भक्तीचा सर्व काळ, नेत्री हरी ध्यान मुखी ते कीर्तन, सर्वदा श्रवण मोक्षशास्त्रे, सेवा घडे हाती पायी प्रदक्षिणा, विश्रांती धारणा आत्मयाची, आठही प्रहर नाही आरानुक, संता घरी रंक होनी ठेला, बहिणी म्हणे भक्ती खरी मोक्षदाती, पाहिजे संगती संत सेवा। जलाविन मासा जैसा तळमळी, चातक भूतळी मेघ इच्छी, तैसे भक्ती लागी कळवळे मन, भक्ती हे निर्वाण तेच खरी, एकुलता पुत्र सापडे वैरिया, कुरंग हा ठाया पारधीचे, पतिव्रता पती वियोगे तडफडी, भ्रमर प्राण सोडी पुष्पावीण, तृषाक्रांत जैसा इच्छित जीवन, चकोर हा जाण चंद्रामृता, बहिणी म्हणे तैसी
आवडे हरिभक्ती तेव्हा चित्तवृत्ती ओळखावी। भक्तिवीण काय वाचोनिया व्यर्थ अंतरला स्वार्थ देखताची नये त्याचे तोंड जो पाहे सर्वथा कासयासी माता तया व्याली न करी सेवन न पूजी सज्जन न करी श्रवण मना माझी बहिणी म्हणे जया न घडे हरिभक्ती मग त्या विरक्ती केवी साधे। चित्तशुद्धी होय भक्तीचे नियोगे होईल वाऊगे दृश्य जात वैराग्य संचरे मना माझी जाण जैसे हे वमन सर्व तैसे विषय असत्य रोहिणीचे जळ वाटते सकळ भ्रांती रूप बहिणी म्हणे जव चित्तशुद्धी नाही प्रपंच तव काही न सुटेची। विषयाचा संग नावडे जयासी वैराग्य मानसी संचरल्या मग काय उणे सुखाला गीतया सर्वदा सुखिया तोची होय नावडे ज्या संग स्त्रिया पुत्र धन इंद्रिया चरण नावडेची नावडे पाहणे बोलणे ऐकणे नावडे मिष्टान्न भोग भोगू नावडे संपत्ती गणगोत काही नावडीची देही अहंपण बहिणी म्हणे होईल उदास मानस प्रपंचाची आस तैच तुटे। भ्रतार गावासी गेलियाने सती भोगते लागती विषायसे अनुताप तैसा संचरे शरीरी आत्मा हा अंतरी ओळखता अपूर्ण हा काम झालिया कामुका भोग सर्व विखापरी होती। धनलोभियाचे धन नेता चोरी क्षणही अंतरी सुख नाही मीन जळातूनी काढिलियावरी विष सर्वापरी होत तया बहिणी म्हणे तैसे ब्रह्मप्राप्ती वीण जाय एक क्षण युगाईसा। परलोक नावडे इंद्राची संपत्ती इहलोक चित्ती विषभासे तो एक विरक्त ज्ञानासी अधिकारी ब्रह्मप्राप्ती खरी होय तया सर्व सिद्धी येता घरासी सर्वथा नावडती चित्ता विरक्तीने रंभा तिलोत्तमा उर्वशी मेनका नावडती एका हरिवीण चंदन आगरू नाना उपचार गमती विखार हरिवीण बहिणी म्हणे पूर्ण विरक्ती मानसी ज्ञान हे तयासी ओळंगण प्रपंच असत्य कळो आला जया विषय हे तया नावडती उदासीना परिवर्ततो प्रपंची
आस हे मनाची सांडोनिया, मनाचा स्वभाव संकल्प विकल्प होय साक्षी रूप तयांचाही, बुद्धीचा निश्चय अनुसंधानी चित्त अहंकारी हेत अहंतेचा, सर्व ही माईक व्यवहार जाणती निश्चय अद्वैती ठेवोनिया, बहिणी म्हणे माया सत्य ना असत्य, श्री गुरुने तथ्य सांगितले। श्री विठ्ठल सद्गुरूंची थोरवी। असत्य हे माया म्हणो जाता दिसे, सत्य म्हणता नसे ज्ञान दृष्टी, ऐसा हा संदेह निवासी सद्गुरु, विवेक निर्धारू करोनिया, ब्रह्म हरिहर मायेचे त्रिगुण, माया ब्रह्मी जाण बोलो नये, माया काल्पनिक अकल्पित ब्रह्म, कळे न हे वर्म कोणे परी, माया हे सावेव किंवा निरावेव, न कळे याचा ठाव कोणे परी, बहिणी म्हणे याचे वर्म कळावया, ओळंगावे पाया सद्गुरूच्या, ब्रह्मापासून या झाली म्हणे माया, उपाधी हे तया केवी घडे, करावा निवाड सद्गुरु वचन, भेद निरसोन विकल्पाचा, माया ब्रह्मी नाही ऐसे म्हणो जरी, स्वतंत्रता तरी म्हणू नये, बहिणी म्हणे ऐसा संदेह मायेचा, निरसी जो साचा तोची गुरु, ब्रह्म तो अद्वय श्रुतीचे संमते, वेगळी माया ते म्हणो कैसी, कोणासी पुसावे मायेचे ठिकाण, सद्गुरु वाचोन सत्य जाणा, सुवर्ण कांचन नाव मात्र भिन्न, ज्ञानी एकपण ओळखावे, तो यानी तरंग भेद नाम मात्र, ऐक्य हे सर्वत्र ज्ञान दृष्टी, सूत वस्त्र दोन्ही ऐक्यता सहजे, ज्ञान दृष्टी ओझे पाहिलिया, बहिणी म्हणे ऐसा पाहता विवेक, सहजची ऐक्य माया ब्रह्मी, असत्य हे माया म्हणता प्रत्यक्ष, मायेचा हा पक्ष दृश्य आघवे, काय ते धरावे काय ते सोडावे, राहावे अनुभवे कोण्या परी, विधी हरिहर नाम अवतार, मायेचा बडिवार दिसतसे, बहिणी म्हणे माया असत्य म्हणता, गुणांच्या अवस्था दिसताती, सत्य म्हणो माया ज्ञाने निरसत, अनुभवे अद्वैत होनी ठेले, सत्य म्हणो जाता नसे हे सर्वथा, आता काय चित्ता बोध करू,
सूर्यापुढे काय अंधकार राहे, विवेक हा ठाये न दिसे इचा. बहिणी म्हणे सत्य म्हणून एकदा, संत आत्मबोधा पावलिया. गुरुकृपा पूर्ण जयासी लाधली, माया ही निरसली तया मनी. येरते अज्ञान पडिले भ्रमणी, संसार जाचणी अनिवार. जयांचा विकल्प निरसला निश्चित, तेची ब्रह्मभूत होऊनी ठेले. जयांची वासना निमाली अंतरी, तेची निर्विकारी सहज झाले. जयांचा हा हेत निरसला देहीचा, राहू ब्रह्मांडीचा तोची एक. बहिणी म्हणे काय सांगावे कवणा, मायेचा देखणा विरळा असे. सूर्याची ये घरी राहणे जयासी, अंधार तयासी स्वप्नी नाही. तैसा स्वानुभवी देखे ना तो माया, ब्रह्म तो अद्वयानंद अंगे. परिस तो जाणे काय सोने लोह, निर्ममते मोह कदा नोहे. बहिणी म्हणे न लागे तृषा ते जीवन, पूर्णत्वे भावना भावशुद्धी. सूर्याची अंगी भासे मृगजळ, सूर्य तो केवळ नेणे तया. तैसी जाण माया ब्रह्मीच आभासे, परिस्पर्श नसे ब्रह्मत्वासी. चुंबका सन्निध लोहासी भ्रमण, सूर्य सत्ये जन वर्ततसे. बहिणी म्हणे ऐसा अनुभव पाहिजे, स्वसुखी राहिजे निरंतर. दृश्य आणि द्रष्टा दर्शने समवेत, ब्रह्म सदोदित सर्व काळ. काय घेऊ काय सांडू कोणीकडे, अनंत ब्रह्मांडे रोमरंध्री. ध्येय ध्याता ध्यान, ज्ञेय ज्ञप्ती ज्ञान, साध्य तो साधन आपण झाला. बहिणी म्हणे द्वैत स्वप्ना माझी नसे, अवघाची प्रकाशे राम माझा. कैची माया आणि अविद्या कल्पना, कैची हे वासना पाहतोसी. जगदाकार ब्रह्म अखंडित सर्व, पाहे पा अनुभव निश्चयाचा. कैचे मन बुद्धी कैचा अभिमान, सर्व नारायण अंतर्बाह्य. बहिणी म्हणे अवघे गुणाचे विकार, ब्रह्म निर्विकार स्वयंसिद्ध. त्रिगुणी हे जाण व्यापिले से जग, या माझी श्रीरंग वेगळाची. विश्वाकार तोची पाहे अनुभव, येथील गौरव सद्गुरु जाणे. उफराटी दृष्टी पाहिलियावरी, सौख्य हे अंतरी होय तेव्हा. बहिणी म्हणे गुण मायेचे अंकुर, ब्रह्म परात्पर अद्वयत्वे. सत्वगुण साधी ज्ञानाची ये सिद्धी,
स्थिर होय बुद्धी आत्मरूपी कासया रजतम जगे दिसे अंगी वाढविसी संगी पापरूप काय एक नाही सत्व गुणापासी पाहे तू मानसी आपुलिये सत्वगुणे स्वर्ग साधेल मोक्षही विचारोनी देही पाहे पारे सत्वगुणानी संतांची संगती कर्माची निवृत्ती होय तेणे बहिणी म्हणे सत्व मोक्षासी कारण पाहिजे ते ज्ञान शुद्ध अंगी स्नान संध्या जप नित्य अनुष्ठान करी सावधान आत्मनिष्ठे फलाशा सांडोनी अहम करी व्यक्त मोक्ष तो आयता असे तेथे स्वधर्माचरण आपुलाले वर्ण यज्ञ आणि दान करी सर्व बहिणी म्हणे ऐसा साधील तो जरी सत्व जो अंतरी प्रवेशला दुधाची चाडे गाईचे सेवन आंब्याचे पालन फळासाठी तैसे कर्म करी फलाशा धरून रजोगुणी जाण ओळखावा द्राक्षाची या मुळा दुधाची घागरी समर्थाचे घरी आमंत्रणे बहिणी म्हणे ऐसी क्रिया जयापाशी ज्ञान तयापाशी नये कदा वेदशास्त्र जया नाहीची प्रमाण अशुची तो जाण अंतर्बाह्य तामसी तो खरा ओळखावा नर तयासी अघोर कल्पकोटी वेदाचे प्रमाण तेथे अप्रमाण भल्यासही मान नाही जेथे बहिणी म्हणे ऐसा अंगीचा दुर्जन त्यासी संभाषण करू नये जन्म जन्मांतरी वासनेचा भ्रष्ट मोक्ष हा वरिष्ठ केवी साधे जैसी कावळ्याची अमंगली प्रीती राजहंस पंक्ती कैची तया कुकर्म आवडे अधर्मी प्रवृत्ती अंधतम छत्री घेत असे बहिणी म्हणे त्याचे तोंड पाहू नये नरकाचा तो ठाये एक जाणा गुणाची वाघुरा मांडिलीसे जीवा सुटेल केधवा केशिराजा ऐसा अनुताप होईल अंतरी मोक्ष होय तरी प्राणियासी काम क्रोध लोभ वैरी हे भोवते करावी अनंते कृपा आता बहिणी म्हणे धन्य ते एक संसारी पूर्ण जयावरी गुरुकृपा न लगती वेद शास्त्रांचे पठण परमार्थाची खूण वेगळीच सद्गुरुशी जाई शरण सर्व भावे मग तू स्वभावे ब्रह्मरूप न लगती तपे व्रते अनुष्ठान आत्मत्वाची खूण वेगळीच न लगती देवतीर्थ क्षेत्र यात्रा आगमीच्या मंत्रा धांडोळावे
नलगती योग याग प्राणायाम साधनाचे वर्म वेगळेच नलगे ब्रह्मचर्य गृहस्थ संन्यास व्रताचे हव्यास व्यर्थ तेही नलगती पंचाग्नी धूम्राचे प्राशन आकाश वसन नलगे काही बहिणी म्हणे एक सद्गुरु वाचोनी मोक्ष ना गहनी प्राप्त होय शब्दाचे बोलणे दृश्य हे तोवरी अदृश्य वैखरी हारपली तेथे हा सद्गुरु बोधिल समर्थ दाखवूनी अर्थ श्रुतिशास्त्रे बुद्धीचे बोधक चित्ताचे चिंतन अदृश्य हे जाण हारपले इंद्रियांचे सर्व आकारी बोलणे निराकारी जाणे हारपले बहिणी म्हणे जेथे अनिर्वाचा बोली सद्गुरु माऊली तेची दावी प्रारब्धा अधीन शरीर लागले आत्मत्व निराळे वेगळेची सुख दुःख याचे नाणावे अंतरी पूर्ण साक्षात्कारी स्थिर राहे बहिणी म्हणे त्याचे सांगेन विंदान सद्गुरु चरण पाहे पारी पिंड ब्रह्मांडासी करोनी ऐक्यता होयया परता साक्षी रूप सर्व तुची होसी सर्वाही वेगळा ऐसी साधकळा सद्गुरुमुखे हिंग हिरण्यासी ऐक्य करुनिया जायतु अद्वया ब्रह्मपदा आशा तृष्णा माया एक रूप दोनी करुनिया जनी वर्ते सुखे सर्व ही प्रपंच ऐक्यतेसी आणि तुची जनिवनी होनी राहे बहिणी म्हणे सर्व हारपली मुळी ते रूप न्याहाळी ज्ञानदृष्टी काळे गोरेपण धुतलिया जाय दाहकपण काय अग्निसांडी तैसे ते प्राक्तन न सोडी सर्वथा ज्ञानियाच्या माथा साठ वाजे शीतलता उदक काय सांडी गुण चंचलत्व मन केवी सांडी बहिणी म्हणे याचे होईल निरसन सद्गुरु चरण पाहलिया गुरु अवघे झाले उपदेश मांडिले सद्गुरु कृपेचा नकळे महिमा कोणासी नाना परीचे ज्ञान ध्यान सांगती जपतपानुष्ठान परिते सद्गुरु लक्षण अगम्य जाणावू आगम निगम धारी एकते जारणाधिकारी चुकोनी झाले वैरी देवाचे कैसे नाना मंत्र उपासना सांगती ते यंत्र धारणा परिते सद्गुरु चरणान पावती कोणी बहिणी म्हणे आता काया जतन का करावी वाया भजावे श्री गुरुच्या पाया सर्व ही सिद्धी रे गुरु परंपरा आम्हा चैतन्य बळी तयाचे स्मरणे आम्ही वैकुंठ बळी
नमस्कार हातया साष्टांग माझा। ओवाळू जीवे साधू चैतन्य राजा, चैतन्य हा सर्वगत व्यापक सद्गुरु। प्रगटला हा तुकाराम वेशे दातारू, तयाचे हे ध्यान सदा माझी अंतरी। अंतरीचे ध्यान तुका सभायाभ्यंतरी, नेणे स्नान दान जप आसन मुद्रा। सदा सर्व काळ ध्याऊ चैतन्य पदा। बहिणी म्हणे मुक्त आम्ही सद्गुरूचे ध्याने, प्रेमे भक्ती भावे तया ओवाळू प्राणे। आता सद्गुरु स्वामी राणा, माझी या प्राणा। ठेवीन मी मस्तक त्याचे चरणी, लाविल मज स्मरणी। ध्यायीन मी निश्चल अंतःकरणी, निज दाविल नयनी। ज्याचे दर्शनी द्वैत निरसे, मायान स्पर्शे। अमृतवृष्टी ज्यावरी वर्षे, आनंदे हर्षे। खंती वाटे त्याची मजगे, किती सांगू मी तुझगे। सांगेल मुक्तीचे बीज गे, बहिणी म्हणे मग गे।